प्रकाश जावडेकर हे कोणत्याही मतदारसंघातून न निवडून आलेले हे खासदारकीची भीक मिळालेले असे मंत्री आहेत. या अगोदर देखील जसे भाजपच्या इतर मंत्र्यांची परंपरा आहे बेताल वक्तव्य करण्याचा, तीच परंपरा प्रकाश जावडेकर यांनी चालू ठेवलेली आहे. आणि या अगोदर देखील शाळा बंद करतो गुणवत्ता नसले असे विधान करणारे, काल त्यांनी शाळांनी सरकारकडे कटोरा घेऊन भीक मागू नये अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आम्ही भारतातली जनता टॅक्स भरतोय आणि हे टॅक्सचेच पैसे आम्हाला परत अनुदान स्वरूपात आरोग्य आणि शिक्षणासाठी मिळत असतात. प्रकाश जावडेकर काय स्वतःच्या खिशातले आम्हाला देत नाही आहेत, हेच सरकार जे आहे हे जिओ युनिव्हर्सिटीसाठी अंबानीना 1,000 कोटीची मदत देत असतं. या सरकारचा निषेध करण्यासाठी आणि प्रकाश जावडेकर यांना आज खऱ्या अर्थाने हे जनतेकडून मतांची भीक मागणारे लोक आहेत. आणि आता 2019 जेव्हा निवडणुकीसाठी हे मतांची भीक मागण्यासाठी येतील तेव्हा जनता यांना लाथाडेल. आज भीक मागून त्यांना लोक पैसे गोळा करून आमचे कार्यकर्ते स्टुडंट युथ फेडरेशनचे कार्यकर्ते त्यांना जमा करून त्यांच्या तोंडावरती मारणार आहेत. निषेध व्यक्त करण्यासाठी राजीनामा मागण्यासाठी आज हे आंदोलन आम्ही भीक मागू आंदोलन इथे घेतलं.